पायरी आंबे खरंच भारी आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता. पण हे 600 रुपये सांगतात, 500 रुपये सांगतात. आणि हे हापूस आंबे पण भारी आहेत वेंगुर्ल्याचे, हे बघा एकदम जून आंबे असतात. आणि भेंडे हे सर्व चांगला एकदम गावठी माल हा सर्व. हे बघा मुंबईचं क्रॉपेट मार्केट तसं ह्यो आमचं वेंगुर्ल्याचं क्रॉपेट मार्केट. आणि सर्व आहे गावठी माल मिळतात, चायना माल कायच नाही आहे, होय ना, बरोबर ना, अस्सल गावठी. आणि हा मनगणा वेंगुर्ल्याची स्वीट डिश आणि भात आणि गोडी डाळ. हा मनगणा लय आवडतं, हा बघा खाता. तर हे आम्ही आता एक वाटो घेतलो कुर्ल्यांचो. आणि हे अर्धी देवा ना, ह्याच्यातली अर्धा किलो करून मस्त ताजी ताजी बघून देवा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आम्ही आता वेंगुर्ल्यात आहोत दीपालीच्या घरी. आणि आज केपा देवीचा उत्सव हा, म्हणजे दीपालीच्या देवीचो थंय उत्सव हा, थंय त्याच्यासाठीच आम्ही खास येलो. तर तो हा दुपारी म्हणजे जेवणाचा कार्यक्रम दुपारी आहे, त्यामुळे डायरेक्ट आम्ही दुपारी जेवक जाणार थंय, दर्शन घेणार आणि जेवणार. त्याच्या अगोदर आम्ही आता बाजारपेठेत जातो. आमका आंबे वगैरे जांभळा काय असात, आपल्याच्या क्रॉपर्ट मार्केटमध्ये काय असात, आणि क्रॉपर्ट मार्केट पण तुमका वेंगुर्ल्याचं दाखव, ते काय असात तर आम्ही हे घेऊन येणार. त्याच्यानंतर केपा देवीक जाणार, ते पाया पडणार येणार, आणि संध्याकाळी आम्ही बंदरावर वगैरे काहीतरी जाऊ. तर चला मंडळी आता आपण जाऊया, लेट्स गो. चला हे आता रिक्षा ना हैसून आता रोडवर जाणार आणि थैसून रिक्षा बघा. पार्थ आई शपथ काय आला फणस कशा आणला. आता थोडा चालल्यावर हायवेवर जाऊ आम्ही, हायवेवर म्हणजे मेन रस्त्यावर जाऊ, आणि नंतर मग आमका रिक्षा भेटतात. सबस्क्रायबरच भेटले तर त्यांच्या गाडीनं आम्ही आता बाजारपेठेत जातो. काय नाव तुमचं ते? पराग पडवळ, शिरोड्याचे ना, शिरोड्याचे आमचे सबस्क्रायबर भेटले, त्यांच्याच गाडीनं आता आम्ही बाजारात जातो. चला थँक्यू. रिक्षा नाही भेटत, किती वेळ आता 10 मिनिटं झाली आमका उभा राहून, एक पण रिक्षा नाही. बरोबर 12च्या ठोक्यात आम्ही बाजारपेठेत इलो. तर आता बघूया आंबे बिंबे काय आहेत काय. आंबे फणस, आंबे कसे दिला? हे कसे? 450. पायरीचे नाहीत का? मानपूर पाहिजे तर मानपूर आहे. मानपूर नको, डोंबिवलीचे आहेत का सांग. नाही किमती वाढल्या वाटतं. हा औषधी बरी मा पायरीचे आहेत का? हा औषधी बरी मा बरी ना. हा तर ह्या वेंगुर्ल्याचा क्रॉपेट मार्केट हा, सर्व भाजीपाला फळा बिळा सर्व आहे मिळतात. आणि आंबे पासून सर्व मानपूर आंबे, डोंबिवली आंबे सर्व आहे मिळतात. काय आंबे जास्त दिसतात, मोठमोठे आंबे दिसतात. आंबे कसे दिले? 500 रुपये डझन. सर्व 600 रुपये. हा मोठी साईज आहे. तर आता हे आगुळ बिगुळ सर्व भेटतात. आणि ह्या वेंगुर्ल्याचा क्रॉपेट मार्केट. दीपाली को वाटला आहे 300 रुपयाने मिळतील आंबे डझन. हे कशात? मस्त होते 350 छोटे. हे कसे देणार? हे कसले काय ते? मिक्स नको आमका, प्लेन हवं आमका. हे कसे देणार सांग. हे मस्त 550. बाप रे. आणि हे 350. किंमत वाढली आहे. आणि हे हापूस 300 वाले काय नाही. हे भारी आंबे आहेत यार, मस्त आहेत आंबे.
गेला. मस्त अगदी जून आंबे आता. अच्छा, हे कसे 600 रुपये ना? त्याच्यापेक्षा कोणी एक नंबर. होय होय. या काय दिवसा बाबा. काय सर्व मिळतात. कोकमा वगैरे, गावठी, केळी, करंदा बिरंदा अक्षरशः सर्व आहे भेटता. आणि हे नुसतं आहे आंबे. हो गावाले बरे मा ओळखला मा गेलो आम्ही त्या दिवशी. ऐका ते कधी गेल्या वर्षापासून ते त्यांना ओळख नाही पण मी ओळखतो. कसे कसे सांगता ते? एकाच ओळखतो. रेकॉर्डिंग होऊ दे. कसे दिला? 600 रुपये सध्या दर जरा वाढलेला आहे. जरा नाही. हा नमस्कार. आमचे सबस्क्रायबर पण भेटले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे 600 रुपये यार लय सांगतात. जरा नाही वाढले, जास्त वाढलेत रे. दूध नको. दूध पेढा नको आमका. साखर पेढा हवा. कोण? थँक्यू थँक्यू धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय? हा हा स्वीट फॅमिली. थँक्यू थँक्यू धन्यवाद धन्यवाद. हे चला हे प्रॉफिट मार्केट का रेट लय वाढलो आहे आंब्यांचं. आणि पायरी आहे औषधाक नाही. हे थयत पायरी ते बघ. पांढरे भेंडे पण आहेत, नारळ, कलिंगड. हो पायरी आंबे कसे आहेत? हे सबस्क्रायबर आहेत सर्व वेंगुर्ल्याचे. धन्यवाद. असेच व्हिडिओ बघा. गोवा गोवा गोव्याचे आहेत? ओके ओके येणार आम्ही गोव्या. तेव्हा ओळख दाखवा आमका. हे सर्व गोव्याचे आहेत आणि आपले सबस्क्रायबर असतात. हे फक्त गोव्याचे असं. हे बाकी बाकी सगळे आपले पुणे बिणे याचे. हो आणि आपला कोकण बिरा गेले. अरे शाबा शाबा. एव्हा कोकण आपलाच असा. बिंदास येवा. तुमचं नुसते आमका खूप आवडता. वडले वडले नुसते खाताय तू. होय होय होय. थँक्यू थँक्यू. मस्त मासे बिशे असं बघून वाटतं ना की आम्ही गावातच दिलो असे. कधी येतो व्हिडिओ तर येणार येणार लवकरच 4 दिवसात येणार. नक्की बघा. थँक्यू थँक्यू. चाला चाला धन्यवाद. 100 रुपयाचे जांभळं आहेत हे बघा. पाव किलो आहेत घे. वले नको नको हे घेतलंय तर हे 100 रुपयाचे घेतलंय मी. आणि भेंडे भेंडे हे सर्व चांगला एकदम गावठी माल आहे सर्व. हे बघा हे जांभळा घ्यावा. हे बघा 50 रुपयाक दिल्या. माका 100 पाका देणार का 50 रुपयाक? 100 रुपयाकच घेतलंय. पायरीचे कशात घे? पायरीचे आणखी रेट वाढले. अरे 100 रुपयाक घ्यायचो मी मे महिन्यात वेंगुर्ल्यात येऊ. लय बाबा रेट सांगा. हे घेवा आधी एकदाचे आणि जावा. एकदा 600 सांगता. हे चला खय जाऊया आता. पायरी आंबे खरंच भारी आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. पण हे 600 रुपये सांगतात. 500 रुपये सांगतात. आणि हे हापूस आंबे पण भारी आहेत वेंगुर्ल्याचे. हे बघा एकदम जून आंबे आहेत सर्व. आणि एकदम हे पपई सांगताय 100 रुपये. 150 सांगतात. बघत होते तुझा मन. हा खोबरेल तेल लाकडी घाण्यावर काढलेला. फिल्टर. आणि हे काजूगर कसे दिला? पाव किलो. कुरकुरीत आहेत काय? तुमच्या घराचे आहेत काय? हे घरगुती आहे बघा. सुरांडे काजूवर फोडले. हे कसे? सुरांडा काजू घरगुती काजूवर हातान फोडलेला. हातान फोडलेला मग घेते हे मी. याची चव मिळत का बघू? चव आता फोडून खाऊ. नको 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 नारामतील ते. मी ह्या घेतोय सुरांडे फोडलेले. सुरांडे घेतले. हे घे. असू देत सुरांडे आहेत ना. सुरांडे नाहीत आमच्याकडे. सुरांडे घेतलंय. हे दुकानात नसतं. कवटा कसे दिला? गावठी कवटा कसे दिला? 100 ओके ओके. घंटाच्या या येतं आता चंदनाचं लाकूड आता रक्तचंदन होय ना. अरे आंब्याचा हात लाकूड. नको नको बस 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 चल. सुरांडे घेतलं आणि
हय बाकी सर्व भाजीपाला वगैरे बघतो. कोकमा आहात हय ही काय पायरीचे आंबे लय महाग आम्ही खाऊ गेलो. आणि ही आहे कोकमा बिकमा आहात तुम्ही बघू शकता. कोकमा नको घे आमच्याकडे आहात. आणि हे सर्व गावठी माल मिळत आहे. हो बघा हे तुम्ही काय फिरता. वा हा हा धन्यवाद धन्यवाद. बघा व्हिडिओ असेल आमचे सबस्क्रायबर होत आहे. काय ठेवला घरे आम्ही देवगडचे आहोत. आंबे फणस तुमका हवे तर सांगा आणते मी. देवगडचे आंबे हा. हो काय या का दाखव. हे काय सुरांडे आहेत की काय. सुरांडे घेतलो आम्ही हाताने फोडलेले घेतलो आम्ही. ह्या काय उकडे तांदूळ पेजेचे कुळीत पिठासाठी. हा कुळीत सर्व गावठी माल हा अक्षरशः शेतात पिकवलेलो. तुमची शेती आहे विकत घेतात. ओके ओके. तर हे सर्व मुंबईचं क्रॉपेड मार्केट तसं ह्यो आमचं वेंगुर्ल्याचं क्रॉपेड मार्केट. आणि सर्व आहे गावठी माल मिळतात. चायना माल कायच नाही आहे. होय ना बरोबर ना. अस्सल गावठी माल सर्व आहे. अजून पण हा भाजीपालो वगैरे लय मोठं क्रॉपेड मार्केट आहे. धन्यवाद धन्यवाद. थँक्यू थँक्यू. स्वीट फॅमिली. आयो तो नाही इलो फोन. आई एक भेटून दिले ना आता त्याच्यामुळे. चालेल थँक्यू थँक्यू. होय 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 थँक्यू. चला डेंगो ते का कुर्ले आवडतात लय. कुर्ले आणि चिंगळा सुंगटा सुंगटा जावे ना. हा हा चांगलो घे ख मोठो कसो घे ना मग. तो पॅक आहे ना तो. हा येतो घे. गोटी भरूसाठी खण घेतल्या ना. घे ये उत्सवा घे उत्सवा घे म्हटला. तुम्ही कोणाकडे तर आता 12:15 झाले त्यामुळे बाजार उलागलो. उद्या आम्ही परत येऊ म्हणजे कसा मासे नेऊ का तेव्हा सर्व बाजार वगैरे भेटत काय. होय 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 ना उद्या जाणार आहो. तर उद्या मासे नेऊ घेणार आहो तेव्हा आमका लवकर येऊ ना तेव्हा आमका आंबे वगैरे असे मिळतील. आता आतमध्ये जे हत ते जरा महाग सांगतात. ह्यो पपई सांग नाही बियो हत काय बघूचा लागतात. काय बघूया कोवळो आगे कसो कसो देणार होतं सांग. 80 स्वस्त देत होतं मग 150 सांगत. हे कलिंगडा खालास ना कलिंगडा किंवा हे खाऊन ठेवल्याने. तवा गरमी वाढली हा कलिंगड वगैरे खायत राहो पाणी पित राहो नाही तर चक्कर बिक्कर येत. काय गे बरी मासे आहेत काय गोलमो काय तांदूळ. हा हा दीपालीच्या आईची मैत्रीण आहे. एका बोलेकरांकडे जाऊ का जरा काजूगर घेऊ. काजूगर घेतो आणि आंबे वगैरे उद्या घेतो. हे चल दीपाली जाऊचा घेऊया. तर काजूगर घेऊसाठी आम्ही हईल. कसे आहेत काजूगर. 200 ग्रॅम 190 ना. 200 ग्रॅम पाव किलोचा नाही. 200 ग्रॅम 190 आणि ते सालावाले 170. चालले नको ना. नको ते सोलत कोण राहा बिना सालावाले द्या ना. आमचे सबस्क्रायबर पण आहे भेटले. वेंगुर्ल्याचे ना तुम्ही म्हणजे वेंगुर्ल्यातच राहतास का मुंबईत राहतास.
हा म्हणजे आता गावी येईलास. ओके ओके, थँक्यू. मुंबईला कुठे राहता? ऐरोली. ओके चालेल, थँक्यू. 190, 210, 230. ओके. क्वालिटी सेम, फक्त साईज मध्ये. हां साईज मध्ये फरक आहे. किती? 1000 रुपये ना? 1050. 1050 आहे भेटली. तर रिक्षा पकडून आम्ही दीपालीच्या घरी जातो, म्हणजे कुर्लेवाडीत. आता घरात जातो, जरा फ्रेश वगैरे होतो आणि नंतर आम्ही केपादेवीच्या पाया पडूक जातो. भावीनं आमच्या पिशवी उचलल्या ना आज बाबा. आई बरे आणल्या, तुम्ही केले हाडी होतात. हा बारके आणि मी म्हणून सांगले नको घेऊ तुमचा. आणि हे मोठे आहेत यार. हे मोठे आहेत आणि मोठे हे आंबे 600 रुपये ना बाजारात. खाली का पण ह्याच्यात टाकतो हे काय हेच आंबे सांग. हो. मोठे आहेत आंबे. हे काय तो दणकट. एक बारको अजून लागतं ती मापली होती लोकांना. 600 रुपये बाजारात. 500 ते 600 रुपये आहेत हे मोठे. 300 रुपये. हे 300 रुपयात बघ किती आलं. नशीब नाही आणलंय मी. अरे ऐकत नाही भावीचं. 500 दिले मग ऐकत. जा कापून खावी आणि जाऊया, कारण ते जेव का उशीर होईल. जास्त एक डझन म्हणजे एक डझन नाही का जास्त दे ना. आईची ओळख आहे ना कशी. हो ओळख. आमची ओळख नाही, आमका लुटतात. कोण देत नाही. होते ही बघ, ही साईज बरोबर होती 350 रुपये सांगी होती. हा हे याच्यापेक्षा अजिबात मोठं नाही हीच साईज. आणि आता हद बघ, होते बरे. ह्याच्यात 2च लहान आहेत, बाकी सर्व मोठे आहेत. आणि आईचं केवढे मोठे आईन आणले मस्त आणले. 300 रुपये आणि आणि आम्ही 350 आणणार होतो. मी बापरे यांना टोक लायलं. नशीब. हे होते, नाही आणि बाकी काय आम्ही हय आणलं. जांभळा आणलंय गे तुझ्यासाठी. तुका डायबिटीस आहे ना तुका. जांभळा आणला. जांभळा आणलं, पपई आणलं. पपई आणला नाही. हे का काजूगर आहे. वेंगुर्ल्याचे काजूगर फेमस ना. 1 किलो घेतलंय. काजू पण आणलेले. गावीच्या आत्यान दिली लस्सी. पार घेऊन येलो विचारू. आणि फणस पण दिला फणस बाहेर. पण घेऊन येलो पार. पिशवाई घेऊन गेली होणार. तो कापू फणस आहे ना. कापू ते का मोठे देते गावी 2 ना. हा ते पिकलो आहे. ते आता नको कापूया. कापू संध्याकाळी कापूया. कापू संध्याकाळी कापूया. यमक जुळवले आणि आता आंबे मस्त खाऊन होते, हा? जाऊया. आणि मोठे घरे होते. हो, पण बारकी होते 2 ते व्हीलर. तर आंबे खाऊया. चला लवकर. आणजा भूक लागली आलंय. तुम्हाला पांढरा पाहिजे काढा. जेवक जाऊचा केपादेवीच्यात आहे, पण त्याच्या अगोदर हे आंबे खातात. हे बघा अस्सल वेंगुर्ल्याचे आंबे होते. खरंच मस्त. आणि नशीब आम्ही हाणलो नाही. 350. आणि हे 300 रुपयाचे बघा केवढे मोठे आहेत ते आंबे. मजा येईल खाऊ. माका ठेवा नाही तर खाशाल. तर आता हे खातो आणि तयारी करतो. तर म्हणजे आम्ही सर्वांनी आता तयारी केलं आणि केपादेवीच्या मंदिरात जातो. पाया पडू. पाया पडू का जेव? दोन्ही ना. चला जवळ जातो. आणि गर्दी दीपाली लय दिसता. होय ना. गर्दी तर लय दिसता. बघू आता आमचा नंबर लागता की नाही. तो आम्ही केपादेवीच्या मंदिरात इलो, म्हणजे मंडपात इलो. आणि ही सर्व जेवची लाईन आहे. हे तुम्ही लाईन बघू शकता. आणि दर्शनासाठी वेगळी लाईन आहे. अरे बापरे लयच मोठी लाईन दिसतात. केपादेवीच्या मंदिरात आतमध्ये इलो. गाभाऱ्यात नाही एका गाभारो म्हणतात ना. गाभारो तो ओके. गाभाऱ्यात नाही मंडपात इलो आम्ही. आणि हा लय मोठी लाईन आहे. तुम्ही बघू शकतास. म्हणजे ही दर्शनाची लाईन आहे. जेवणाची वेगळी लाईन आहे. जेवणाची काही वेगळी लाईन आहे. तर आता आम्ही गाभाऱ्यात इलो. आणि ही सुंदर मूर्ती आहे केपादेवीची. आमचा नंबर इलो. आणि आता जेवण आम्ही घेतलं. जियान माझा ताट घेतलाय ना. दीपाली काय काय दीपालीचा फेवरेट मनगणा. हा हिरव्या वाटाण्याचा सांबार हा. त्याच्यात बटाटे घातलेले आहेत. आणि हा मनगणा वेंगुर्ल्याची स्वीट डिश. आणि भात आणि गोडी डाळ. हा मनगणा लय आवडतं. हा काय खाता जिया तुका काय आवडलं? ह्यांच्याने खाल्ल्याने नाही खायचा ना. या स्वीट भारी आहे आपला. तर आता मी जेवतोय. दीपालीची आई इथे बसली आहे जेव का डायनिंग टेबलावर. आणि सर्व गर्दी आहे.
हा गुळाचा खा ना, पिऊन बघ ना, थोडी टेस्ट घेऊन बघ. भावी तुका पण आवडा. ती खीर बनवतो बघ मूग डाळीची, तशीच सेम तशीच आहे बघ. हो ना. काय हवा तुका? बसा बसून जेवा हो, बसून पाहिजे. बसून जेवा खुर्चीवर मन गाणं खाते. हय बसा, जे जागेवर बसा, चढवून जागा तिथे ना. हय बसा. म्हणजे आता आमचं जेवण झाला आणि आम्ही आंबे घेऊन जातो. यांचे इष्ट आहात कोणते तर म्हणजे केपादेवीचं दर्शन झालं, त्याच्यानंतर महाप्रसाद पण झालो, त्याच्यानंतर दीपालीच्या आईच्या इष्टिनीकडे जाऊन आंबे पण बघितले, ते आंबे नाही भेटले. आणि आता घरी जाऊन आम्ही तयारी वगैरे करू. ते बंदरावर जातो आता, ते फेरफटको मारणार आणि मासे काय भेटले तर मासे घेऊन येणार. तर कंटिन्यू लॉग आमचं बघत राहा. चला लेट्स गो. वेंगुर्ला बंदरावर इलो आमचं आगमन झालेलं असा आणि एवढं सुंदर आमचं वेंगुर्ल्याचं बंदर. वेंगुर्ला बंदरावर आम्ही इलो आणि हे काय बर्फासून आणले नाही का मासे. काय मासे आहेत की नाही. कोलंबी वाटतं, लिलाव चालू वाटतं. अजून काय काय नाही. ते का मोरी आगा सुनियारो हा. विचारला बाई तो बघ ना काय रडता. मोरी आगा सुनियारो हा काय. मोरी ना मोरी, मोरी ना, मोरीचा पोरा पोरात आपण किती मोठी तुमची ताळची पहिले काय पहिले. व्हिडिओ बघतो. धन्यवाद धन्यवाद. अजून काय नाही. तुमचं बोंबील नको नको. सरंग्याची पण पोराचं ताजी कमी झाले हो, एकदम फ्रेश माल आहे. नाही पण लय छोटे. छोटेच भेटते आता, मोठे भेटणार नाही सध्या. हा हा. येतो बस सुनियारो. हे सुनियारो आहे. 450 अरे काय नाही काय. हे कुर्ले 400 ही सुमटा बरी विचार व्हाईट. हा हे ताजे दिसत. आणि ताट कसं कुर्ल्या 200. कुर्ले घेऊया काय. कुर्ले घेऊया यार, 240 मजा येत जरा. पण ताजे आहेत ना कुर्ले. तर हे आम्ही आता एक वाटो घेतलो कुर्ल्यांचो आणि हे अर्धी देवा ना ह्याच्यातली अर्धा किलो करून मस्त ताजी ताजी बघून द्यावा. मस्त अगदी रप्पा आहेत अगदी. म्हणून लावल्या ना वाटाप काढून ठेव म्हणून सांगितलं आणि आई घेतल्या पिशवी भरून. बघूया काय तर वाटप करून ठेवते. दोन्ही करूया ना आता काय. मग एकटा काय. अर्धा किलो सुंठ आणि कुर्ली 200 रुपयाचे. अर्धा किलो सुंगटा पण अर्धा किलो, खेकडे पण अर्धा. हा हा किलोच्या वाट्यावर घेतलं. हा एकदाच आताच करणार. तर म्हणजे आम्ही ते कुर्ले वगैरे तर सर्व घेतलं आणि आम्ही जायत होतो पण आमका रिक्षाच नाही भेटली. आम्ही चालत चालत येतो. पुढे भेटात रिक्षा, पुढे भेटात पण रिक्षा काय भेटूक नाही. पण आमचे एवढे सबस्क्रायबर भेटले, खरंच भारी वाटला. आणि आता त्या माशांचं ते बोटी सर्व बंद झाल्या कारण आता 25 मे पासून तर सर्व बंदच होणार आहे. आणि हे अगोदरच मोठे बोटी सर्वच काढून ठेवले. छोटे छोटे पाती आहेत ते जातात, त्यामुळे त्यांना छोटे छोटेच मासे मिळतात. म्हणजे ते हलव्याची पोरा पण ती छोटी छोटी, बांगडे छोटे आणि सर्वच. फक्त कोलंबी वगैरे मोठे होते ते आम्ही घेतलं आणि खेकडे घेतलं. खेकडे आईचे माका लय आवडतात कारण ते त्या दिवशी हॉटेलमध्ये पण आम्ही समुद्रात खेकडे खाल्ले होते, ते पण भारी लागले. आणि दरवेळी मी वेंगुर्ल्यात येते तेव्हा हे समुद्रातले खेकडे खातो, लय भारी लागतात. तर आता रिक्षावाल्याला एका सांगितलं होतं आता रिटर्न परत येणार आहे. त्या रिक्षानं आता घरी जाऊ. बाकीचं माझं एडिटिंगचं वगैरे काम आता मी करेन आणि ही बनवतील कुर्ले आणि कोलंबी. तर आज मजा येणार जेव का. ताजे फडफडीत कोलंबी आणि ताजे फडफडीत खेकडे. वाढूक घेतल्या ना खेकड्याचा हा, हे कोलंबीचा आणि हे माका थाळी वाढल्या ना. तर हे खेकडे आहेत, 2 डेंगे आहेत, 2 पेंदे आहेत, 4 कोलंबी आहेत,
आणि भात आणि सार. जियाच्या वाट्या काय इला बापरे मोठे इले जियाच्या वाट्या का. 2 डेंगे 2 पेंदे आणि 4 कोलंबे सर्वांका समसमान केलेला तो वाटता. या तुका पण 4 भावी तुका पण 4 कोलंबे दिले. शाबाश. तर आता आम्ही मंडळी जेवतो. जेव